जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता प्रत्येक तालुक्यात सभापती पदाच्या चर्चा रंगू लागल्या। वेंगुर्ले तालुक्यात महायुतीनं निर्विवाद सत्ता स्थापन केल्यानंतर महायुतीचा सभापती कोण होणार याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे। याबाबत आढावा घेतलाय आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी। जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर त्याचे निकालही हाती आलेले आहेत आणि याबाबत जर वेंगुर्ले तालुक्याचा विचार केला तर वेंगुर्ले तालुक्यात पंचायत समितीवर महायुतीने निर्विवाद सत्ता ही आपली स्थापन केलेली आहे। तब्बल 9 जागांवरती महायुतीचे उमेदवार हे विजयी झालेले आहेत तर एका जागेवरती अपक्षने बाजी मारलेली आहे। यात जर बघितलं तर ही निवडणूक झाल्यानंतर आता चर्चा रंगू लागलेली आहे ती सभापती पदाची। वेंगुर्ला पंचायत समितीवर सभापती कोण विराजमान होणार याची चर्चा सर्वत्र आता रंगू लागलेली आहे। एकंदरीत जर विचार केला तर पंचायत समितीच्या निवडून आलेल्या जागांमध्ये 5 जागांवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत तर 4 जागांवरती शिवसेनेचे उमेदवार हे विजयी झालेले आहेत तर एका जागेवरती अपक्ष हे निवडून आलेले आहेत। यामुळे सर्वात जास्त जे सदस्य निवडून आलेले आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यामुळे हे सभापतीपदे भाजपच्याच गोटात जाईल यात शंका नाही। पण भाजपचा कोण असेल सभापती ही सुद्धा चर्चा रंगू लागलेली आहे। सभापतीपदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण आहे आणि या संपूर्ण वेंगुर्ले तालुक्यामध्ये मातोंड पंचायत समिती मतदारसंघात नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण होतं आणि या आरक्षणावरून शंकर घारे हे भाजपचे जे उमेदवार आहेत ते विजयी झालेले होते। तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला हे तुळस भागासाठी आरक्षण होतं आणि याच्यातून सुचिता वजराटकर या शिवसेनेच्या सदस्य या निवडून आलेल्या आहेत। मात्र हे भाजपचे जास्तीत जास्त सदस्य निवडून आल्याने सभापतीपद भाजपकडे जाईल व उपसभापतीपद हे शिवसेनेकडे जाईल असा महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याचं नुकतंच जे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आहेत सचिन वालालकर यांनी सांगितलेलं होतं। दरम्यान एकंदरीत जर विचार केला तर या दोनच ठिकाणी मातोंड आणि तुळस या दोनच ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण पडलेलं होतं। मात्र जर एकंदरीत जर विचार केला तर ज्या ठिकाणी खुलं आरक्षण होतं त्याच ठिकाणी सुद्धा ओबीसी किंवा या प्रवर्गातून उमेदवार निवडून आलेले आहेत। यात जर विचार केला तर आसोली मतदारसंघातून संकेत धुरी हे भाजपचे बिनविरोध झालेले होते। त्यानंतर आडेली मतदारसंघातून महायुतीने जे पाठिंबा जाहीर केलेला होता ते नितीन मांजरेकर हे सुद्धा विजयी झालेले आहेत। त्यामुळे नितीन मांजरेकर, शंकर घारे व संकेत धुरी हे सभापती पदाच्या रेसमध्ये आहेत। या तिघांची नावे रंगू लागलेली आहेत किंवा हे 3 उमेदवार सभापतीचे दावेदार असल्याची चर्चा आहे। मात्र नेमकी माग कोणाच्या गळ्यात पडते हे पुढील काळात स्पष्ट होणार आहे, कारण अद्यापपर्यंत या ठिकाणी कोणतेही याबाबत चर्चा असतील ह्या महायुतीमध्ये झालेल्या नसल्याची माहिती मिळालेली आहे। मात्र प्रबळ जे दावेदार आहेत ते या ठिकाणी शंकर घारे हे कमळ चिन्हावर निवडून आलेले आहेत, भाजपचे उमेदवार आहेत आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग या ठिकाणून निवडून आलेले आहेत। तर नितीन मांजरेकर यांचा विचार करता या ठिकाणी महायुतीने त्यांना पाठिंबा जाहीर केलेला होता आणि त्या ठिकाणी ते निवडून आलेले आहेत आणि ते सुद्धा या ठिकाणी जरी खुल्या प्रवर्गातून निवडून आले असले तरी ते सुद्धा या नागरिकांचा मागास प्रवर्ग यामध्ये ते लागू होतं त्यांच्यासाठी सुद्धा।
यामुळे तसेच संकेत धुरी हे सुद्धा या ठिकाणी या प्रवर्गासाठी लागू होतात. त्यामुळे पुढील काळात नेमका कोण सभापती असेल हे पुढील काळात स्पष्ट होईल. मात्र एकंदरीत जर संपूर्ण वेंगुर्ले तालुक्याचा विचार करता ही निवडणूक जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर किंवा खांद्यावर घेऊन या ठिकाणी ही निवडणुकीला सामोरे गेलेले होते. जिल्हा परिषदमध्ये अपेक्षित यश हे महायुतीला मिळाले नसले तरी पंचायत समितीवर निर्विवाद सत्ता ही महायुतीची आलेली आहे. त्याच्यामुळे या संपूर्ण सभापती निवडीकडे मनीष दळवींची काय भूमिका असेल याकडेही लक्ष लागून राहणार आहे. कारण शंकर घारे हे मनीष दळवींचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे त्यांना सभापती पदाची संधी येईल का, किंवा महायुतीने पाठिंबा जाहीर केल्यानंतर आडेली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणुकीला सामोरे जाताना नितीन मांजरेकर यांचा सुद्धा मोठा वाटा या संपूर्ण निवडणुकीमध्ये होता. त्याच्यामुळे त्यांच्या गळ्यात माळ पडेल का हेही पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे एकंदरीत. आणि त्यानंतर जर विचार केला तर जे संकेत धुरी हे आसोलीमधून बिनविरोध निवडून आलेले होते. त्याच्यामुळे त्यांची सुद्धा नावाची चर्चा ही या संपूर्ण प्रक्रियेमध्ये राहणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये ही कोणाच्या गळ्यात ही माळ पडते हे पाहणं सुद्धा तेवढंच औत्सुक्याचं ठरणार आहे. एकंदरीत जर या संपूर्ण फॉर्म्युलाचा विचार केला तर ज्यावेळी महायुतीचा निर्णय ज्यावेळी खासदार नारायण राणे यांनी घेतला त्याचवेळी सभापतीपदाचा उपसभापतीपदाचा फॉर्म्युला हा निश्चित झालेला होता. सभापतीपद हे 2.5 वर्षांसाठी भारतीय जनता पार्टीला आणि उपसभापतीपदे शिवसेनेला देण्याचा फॉर्म्युला हा निश्चित झालेला होता. यातच जर उपसभापतीचा विचार केला तर म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघातून महायुतीला चांगलं यश मिळालेलं आहे. तिन्ही महायुतीचे उमेदवार हे विजयी झालेले आहेत. यात जे परुळेमध्ये जी लढत झालेली होती त्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि ही लढत काटेकी टक्कर अशी लढत या ठिकाणी परुळेत झालेली होती. यात जे शिवसेनेचे प्रभारी तालुका प्रमुख आहेत सचिन देसाई हे या ठिकाणी विजयी झालेले होते. तर जे त्यांनी निलेश सामंत यांचा पराभव केलेला होता. निलेश सामंत हे भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर उभे होते. मात्र महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे सचिन देसाई होते आणि त्यांचा विजय झालेला आहे. त्याच्यामुळे उपसभापती पदासाठी सचिन देसाई हे प्रबळ दावेदार या ठिकाणी मानले जात आहेत. यानंतर जर विचार केला तर एक अपक्ष जे निवडून आलेले आहेत, शिरोडामधून अपक्ष योगिता परब या अपक्ष निवडून आलेले आहेत आणि त्यांचे जे पती आहेत सिद्धेश परब यांनी सुद्धा मागील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता. शिरोड्यामधून त्यांना पंचायत समितीसाठी सीट जर मिळाली नसली तरी ते निवडून आलेले आहेत आणि आता ते सुद्धा काय भूमिका घेतात याच्याकडे लक्ष आहे. कारण ते पुन्हा शिवसेनेत जाऊन या ठिकाणी उपसभापती पदासाठी आग्रह धरतात का हे सुद्धा पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यामुळे सचिन देसाई आणि योगिता परब ज्या सिद्धेश परब यांच्या पत्नी आहेत हे सुद्धा या ठिकाणी दावेदार मानले जात आहेत. त्याचप्रमाणे साक्षी नार्वेकर ज्या शिंदे शिवसेनेकडून निवडून आलेल्या आहेत उबादांडा मतदारसंघातून पंचायत समिती मतदारसंघातून त्याही चांगल्या मताधिक्याने निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे त्यासुद्धा या ठिकाणी दावेदार ह्या उपसभापती पदासाठी मानल्या जात आहेत. जर एकंदरीत विचार केला तर ही जी सभापती व उपसभापती पदाची जी संपूर्ण प्रक्रिया आहे ही निश्चितच मनीष दळवी असतील किंवा शिवसेनेचे नेते असतील त्याचप्रमाणे दीपक केसरकर असतील आमदार यांची चर्चा होऊनच हे संपूर्णपणे प्रक्रिया ही संपन्न होणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये कोणाच्या गळ्यात सभापती पदाची माळ पडते हे सुद्धा पाहणं औत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान विचार केला तर सभापती पदाचा जर मुख्य विचार केला तर मातोंड पंचायत समिती मतदारसंघात या ठिकाणी ज्यावेळी आरक्षण जाहीर झालेलं होतं त्याचवेळी या मतदारसंघातून जो निवडून येईल तोच सभापती होईल अशा पद्धतीच्या चर्चा होत्या. मात्र राजकारण जे या ठिकाणी जी उमेदवारांना संधी देण्यात आलेली आहे प्रत्येक पंचायत समिती मतदारसंघातून त्यातसुद्धा नागरिकांचा मागास प्रवर्गाचे उमेदवार आहेत. त्याच्यामुळे पुढील कशा पद्धतीने राजकारण पुढे जातं आणि कशा पद्धतीने ही प्रक्रिया होते, कोण आपला या ठिकाणी क्लेम करतो, कोण वरिष्ठांच्या मनात घर करतो हे सुद्धा पाहणं तेवढंच औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये सभापतीपदासाठी शंकर घारे, नितीन मांजरेकर व संकेत धुरी हे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. तर उपसभापतीपदासाठी सचिन देसाई, योगिता परब व या ठिकाणी साक्षी नार्वेकर यांची सुद्धा नावं ही चर्चेमध्ये आहेत. त्यामुळे यापैकी कोणाच्या काळात सभापती आणि उपसभापती पदाची माळ पडते हे पुढील काळात स्पष्ट होईल. मात्र सध्या आता तरी
या चर्चा रंगू लागलेल्या आहेत. नाक्यानाक्यावरती सभापती पदाच्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत आणि ज्यावेळी नेत्यांमध्ये चर्चा होईल, नेत्यांमध्ये कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होतं हे पुढील काळातच आपल्याला स्पष्ट होणार आहे. खरं तर ह्या मतदारसंघातून 9 लोकांनी उमेदवारी भरली होती. त्याच्यामध्ये काही भारतीय जनता पार्टीचे सुभाष बवलेकर असतील, इथे राऊळ म्हणून होते पालकरवाडीमध्ये. शिवसेनेचे विभाग प्रमुखसुद्धा अपक्ष म्हणून होते. अजून उमेशजी नाईक होते. असे बरेच लोक इलेक्शनसाठी उभे होते आणि त्याच्यापूर्वी मी महायुतीशी संलग्न नव्हतो. मी अपक्ष म्हणून उमेदवारी भरली होती आणि मी दोन्ही पक्षांकडे उमेदवारी मागली नव्हती. त्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा वरिष्ठांच्या लक्षात आलं की हा एक महायुतीचा कार्यकर्ता इथे इलेक्शन लढतो आहे आणि तो आपल्याशी संलग्न राहील अशा पद्धतीची शाश्वती त्यांना जेव्हा वाटली, त्यावेळी खऱ्या अर्थाने सन्माननीय जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंतसाहेब असतील, मनीषजी दळवी असतील, चव्हाणसाहेब स्वतः असतील, यांचं माझ्याशी बोलणं झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी मला भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंतसाहेब यांनी अधिकृत पत्र दिलं आणि त्याच्यानंतर माझी उमेदवारी ही कायम झाली. चर्चेत असलेल्या प्रभागांपैकी एक प्रभाग आहे आणि वेंगुर्ला तालुक्याच्या सगळ्या भौगोलिक गोष्टींचा अभ्यास केला तर अतिशय कठीण, फिरण्यासाठी कठीण, बाकी काम करण्यासाठी कठीण अशा ह्या प्रभागातून मला मठ, पालकरवाडी आणि आडेली या तीनही गावातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीच्या सर्व नेत्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्य करत फार मोठा विजय इथे मला प्राप्त करून दिला. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला हा महायुतीच्या माध्यमातून विजय प्राप्त झाला. सभापतीपदाबद्दल मी आजच वाचलं की तरुण भारतमध्ये वाचलं आणि काही पेपरांमध्ये आलं की मी OBC प्रवर्गातून असल्यामुळे OBC पुरुषसाठी सभापतीपद वेंगुर्ल्याचं राखीव आहे आणि तशा पद्धतीचं माझं नाव चर्चेत आहे. परंतु तशा पद्धतीने वरिष्ठ पातळीवरून मला अजूनही काही कुठल्याही सूचना आलेल्या नाहीत आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि इतर जे लोक निवडून आलेले आहेत तर ह्या सर्व लोकांच्या मध्ये एक प्राथमिक मीटिंग होईल आणि त्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे किंवा वरिष्ठांच्या आदेशानुसार सन्माननीय ह्या जिल्ह्याचे खासदार असलेले सन्माननीय नारायणराव राणेसाहेब असतील, त्याचप्रमाणे पालकमंत्री नितेशजी राणे असतील किंवा केसरकर साहेब असतील, त्याचप्रमाणे ह्या सर्व जडणघडणीवरती ज्यांचा विशेष लक्ष आहे असे सन्माननीय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत. तर ह्या सर्व मंडळींनी मिळून आणि मनीषजी दळवी असतील किंवा इतर ह्या सर्व मंडळींनी मिळून जो काय निर्णय होईल येणाऱ्या काळात तो निर्णय बरोबर घेऊन या तालुक्याच्या विकासाचा, ह्या भागाच्या विकासाचं स्वप्न उराशी बाळगून आम्ही लोक आहोत. ते जो निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर राहून कोणीही सभापती असला, शंकर घारे असतील, मी असलो, अदर कोण असला तरीसुद्धा मी एक कार्यकर्ता म्हणून मनापासून ह्या भागाची सेवा करण्याचं काम करणार आहे. प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं कुठचं तरी पद मिळावं असं, परंतु माझा काय असा कुठला होरा नाही आहे की मला ते पद हवंच म्हणून. मला सेवा हे माझ्या जीवनामधलं फार मोठं माझं ध्येय आहे. माझे वडील एक प्राथमिक शिक्षक होते आणि लहानपणापासून माझी सेवा ह्या विषयावरती जास्त माझं प्रेम आहे. राजकारणात पदं येतात जातात आणि त्या पदासाठी कधी अडून बसलो नाही आणि जे मिळेल ते पद देवाच्या कृपेने आणि सर्वसामान्य लोकांच्या कृपेने ते मिळेल ते पद आपण घेऊ आणि नाही मिळालं तरीसुद्धा चांगलं काम करू, हे एवढं आपल्याला माहिती आहे. म्हणजे ही जी निवडणूक होती त्याच्यामध्ये जो मी मातोल पंचायतीमध्ये निवडणूक लढवली आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरती माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी विजयी झाला, ही खरं माझ्या दृष्टीने एक चांगली अभिमानाची गोष्ट आहे. यासाठी सर्व देवदेवतांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. सर्व मतदारांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. मातोंड पंचायत समिती सदस्य निवडून येताना त्या ठिकाणी हा जो पंचायत समिती प्रभाग होता
तो ओबीसीसाठी आरक्षित झालेला होता आणि म्हणूनच त्या ठिकाणी मला सन्माननीय राणेसाहेब खासदार राणेसाहेब असतील, पालकमंत्री सन्माननीय नेतेची राणेसाहेब असतील आणि आमच्या विभागाचे नेते सन्माननीय मनीष दळवी साहेब यांच्या कृपा आशीर्वादानं मला या ठिकाणी तिकीट मिळाली आणि त्यांच्याच जोरावरती, पक्षाच्या जोरावरती आणि महायुतीच्या जोरावरतीच मी त्या ठिकाणी निवडून आलेलो आहे. सभापतीपदाचा जो विषय आहे तो खरं म्हणजे पद हे कोणाला नको नसतं. खरं म्हणजे मी सुद्धा त्या पदासाठी इच्छुक आहे. परंतु वरिष्ठ लेवलवरती जे काही निर्णय होतील त्यावर बरंच काही अवलंबून आहे. सन्माननीय मनीष दळवी साहेबांकडे आम्ही सुद्धा इच्छा आमच्या कार्यकर्त्यांनी, मातोंडमधल्या, वेंगुर्ल्यामधल्या कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. बघूया त्या संदर्भात वरिष्ठ जो निर्णय घेतील तो निश्चितपणे मला मान्य राहील. खरं म्हणजे 2007 ते 2012 या कालावधीमध्ये तुळस उपसरपंच आणि 2017 ते 2022 या कालावधीमध्ये थेट सरपंच म्हणून मी निवडणूक लढवलेली होती आणि जी दोन्ही निवडणूक मी जिंकलेलो होतो. या निवडणुकीमध्ये प्रशासनाचा जो अनुभव आहे तो निश्चितपणे माझ्या गाठीशी आहे आणि त्याचा पुरेपूर उपयोग मला उद्याच्या पंचायत समिती सदस्यपदावरती काम करत असताना मला नक्कीच होईल. ज्या ज्या काही छोट्या छोट्या योजना असतील आपल्या महाराष्ट्र शासनाच्या किंवा सरकारच्या माध्यमातून त्या योजना माझ्या प्रभागामध्ये किंवा संपूर्ण तालुक्यामध्ये पोहोचवण्याचा हा माझा निश्चित चांगला प्रयत्न राहील. निश्चितपणे माझ्या प्रभागामधील, मातोंड प्रभागामधील जे सगळे कार्यकर्ते आहेत महायुतीचे, भाजपाचे असतील, शिवसेनेचे असतील, सगळ्याच कार्यकर्त्यांनी मातोंड पंचायत समिती प्रभाग हा आरक्षित झाल्याने त्या ठिकाणी सभापती पदासाठी पक्षाकडे आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे की या प्रभागामध्ये सभापतीपद यावं. निश्चितपणे पक्षश्रेष्ठी याचा विचार करतील आणि मला संधी मिळेल असं मला वाटतं.